यावर्षीचा शिलेदार हा पुरस्कार आमच्याच परिवारातील आमचेच ज्येष्ठ बंधू सचिन जगताप सर यांना त्या ठिकाणी जातोय। सचिन सरांना विनंती करतो, भूषण सरांना विनंती करतो त्या ठिकाणी हा पुरस्कार द्यावा। हा गौरव अस्तित्वाचा समृद्ध अशा भूमीला आमचा मुजरा हा मानाचा। हा सोहळा अभिमानाचा आमच्या साऱ्या त्यागाचा, कोरू हे नाव आभाळी रोवू झेंडा हा विजयाचा। अस्तित्व अस्तित्व मुझे अस्तित्व, अस्तित्व अस्तित्व मुझे अस्तित्व, अस्तित्व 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 मुझे अस्तित्व, अस्तित्व अस्तित्व मुझे अस्तित्व, अस्तित्व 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 मुझे अस्तित्व।